फ्रेंड्स, सारिका रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण खमंग, खुसखुशीत आणि एकदम छान असे मस्त चविष्ट असे कांद्याचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहे बघा। हे एकदम गरमागरम असे खूप छान लागतात खायला। तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, एकदम टेस्टी लागतात। बघा, मी तुम्हाला एक असा कट करून दाखवते बघा। आतून स्टफिंग भरलेला आहे आणि खमंग खुसखुशीत छान लागतात। तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मस्त असं आतनं स्टफिंग सगळं भरलेलं आहे, स्टफिंग छान असं। तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। आता पराठे बनवण्यासाठी आपण पीठ मळणार आहे। पीठ मळण्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा। आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। आता मीठ टाकलेलं आहे चवीनुसार। याच्यामध्ये मीठ आपण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं बघा। हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मीठ। त्याच्यामध्ये आता मी 2 चमचे तेल टाकते बघा। 2 चमचे तेल टाकायचं आणि हे कच्चंच तेल आहे बघा। कच्चंच तेल 2 चमचे मी टाकलेलं आहे। आता छान असं हे तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊया, व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं। आणि आता हे छान असं बघा पिठाला लावून झालेलं आहे। आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ आपण जशी चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडं आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे। थोडं असं छान बघा, थोडं घट्ट मळून घेतलेलं आहे पीठ मी। छान असं पीठ मळून झालेलं आहे बघा आपलं। आता त्याच्यावर मी थोडा अर्धा चमचा तेल टाकते। तेल टाकून सगळीकडे लावून घ्यायचं पिठाला आणि व्यवस्थित असं बघा पिठाला तेल लावून घ्यायचं आणि छान असं त्याच्यावर झाकण ठेवून आपण हे 10 ते 15 मिनिटासाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे बघा। मी तेल टाकून असं छान असं सगळीकडे लावून घेतलेलं आहे पिठाला। आता झाकण ठेवून 15 मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवून देऊया, म्हणजे छान असं पीठ आपलं भिजेल। आता आपण स्टफिंगची तयारी करूया बघा। इथे त्यासाठी मी 2 मोठे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत। कांदा चिरून घ्या सुरीने, चॉपरमध्ये घालू नका, नाहीतर कांद्याला जास्त पाणी सुटतं चॉपरमध्ये कट केल्यामुळे। इथे मी 2 मोठे कांदे असे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत बघा। तुमच्याकडे लहान असतील तर तुम्ही 3 कांदे घ्या। त्याच्यामध्ये आता बघा इथे मी साहित्य घेतलेलं आहे बघा। इथे मी अर्धा इंच आलं असं खिसून घेतलेलं आहे बघा। ते अर्धा इंच आलं आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ती पण टाकते इथं। इथे मी बघा 1 चमचा लाल तिखट टाकते आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे बघा। आणि इथे मी 1 चमचा आमचूर पावडर घातलेला आहे आणि इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे। कोथिंबीर भरपूर अशी घाला बघा। तुम्हाला अजून काही साहित्य टाकायचं तर टाकू शकता। चवीनुसार मीठ घालूया आपण याच्यामध्ये छान असं। आणि बघा याच्यामध्ये बघा मी इथे 2 चमचे बघा इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे बघा। शेंगदाण्याचं कूट घालायचं, एकदम बारीक करून घेतलेलं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे छान असं चव येते, खमंग लागतो पराठा आणि जो कांद्याचा उग्र वास असतो तो येत नाही बघा। हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण पराठे बनवणार आहे बघा। इथं पीठ पण आपलं छान असं 15 मिनिटं भिजलेलं आहे बघा। मस्त असं हे 1 मिनिटभर असं मळून घ्यायचं, छान असं व्यवस्थित करून घ्यायचं। आता मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे बघा, छान असं वाटीसारखं हे करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरता येईल व्यवस्थित। आता 2 चमचे याच्यामध्ये मी स्टफिंग घालते बघा। 2 चमचे मी असं स्टफिंग घातलेलं आहे। स्टफिंग घालून याच्यामध्ये आपण असं दाबून भरायचं छान असं आणि त्याच्यावर वरनं सुकं पीठ घालते मी बघा। थोडं वरनं सुकं पीठ घातलं की स्टफिंग बाहेर येत नाही आणि छान असं याचं बघा छान असं बंद करून सगळीकडं छान असं आपण बघा हे बंद करून घेतलेलं आहे सगळीकडं आणि छान असं आपण याचा गोळा करून घेतलेला आहे बघा। छान असं आपण आता याला सुकं पीठ लावून आपण हलक्या हाताने छान असं लाटून घेणार आहे बघा। छान असं लाटून घ्यायचं बघा, पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि पराठे थोडे जाडच ठेवायचे आहेत बघा। थोडा पराठा बघा आता मी 3 पराठे इथे लाटून घेतलेले आहेत। आता भाजून घेऊया। त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा। तवा आपला गरम झालेला आहे। आता त्याच्यावर आपण पराठा टाकून घेऊया बघा। मी आता इथे पराठा टाकून घेते आणि खालच्या साईडने थोडा भाजला की मग आपण पलटी करून घेणार आहे बघा।
थोडा भाजलेला आहे खालच्या साईडने, थोडा पलटी करून घेऊया. आणि मग आता याला तुम्ही वरून तूप लावा किंवा बटर लावा किंवा तेल लावा, खूप मस्त लागतात. बटर लावल्यावर एकदम मस्त लागतात चवीला. बघा मी इथे तेल लावते छान असं सगळीकडे, छान दोन्ही साईडने तेल लावून आता खरपूस भाजून घ्यायचे आहेत पराठे. मी साईडने पण थोडं तेल टाकते बघा याच्यावर, छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही तेल तूप किंवा बटर काहीही लावू शकता, पण खमंग खूप छान लागतात बघा. खरपूस असे आपण हे भाजणार आहे, त्यामुळे खमंग खरपूस खुसखुशीत छान लागतात हे पराठे. तुम्ही एकदा करून बघा, एकदम मस्त असे बघा छान. आता खरपूस असा दोन्ही साईडने आपण भाजून घेणार आहे पराठा बघा. एकदम मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे, चवीला छान लागतात एकदम मस्त. बघा पराठा आपला भाजलेला आहे बघा, दोन्ही साईडने खरपूस असं भाजलेला आहे छान असा मस्त. मी सगळे पराठे असेच भाजून घेणार आहे बघा. दुसरा पराठा पण बघा असा एकदम छान खरपूस भाजलेला आहे बघा. मी अशाच पद्धतीने छान प्रेस करत आपण सगळे पराठे असे खरपूस भाजून घ्यायचे बघा. मस्त असे पराठे भाजलेले आहेत बघा आपले. मग मी तिन्ही पण पराठे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत बघा, एकदम मस्त असे भाजलेले आहेत. असा खरपूस भाजला की पराठा खमंग छान लागतो बघा खायला, एकदम मस्त असा. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मस्त होतात बघा, एकदम छान असे बघा. आपले पराठे सगळे मी असे भाजून घेतलेले आहेत बघा. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर सॉसबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता बघा. गरमागरम असे मस्त लागतात खायला बघा. इथे छान असे पराठे आपले भाजलेले आहेत बघा, एकदम मस्त असे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा बघा. एकदम मस्त असे बघा छान गरमागरम असे पराठे आपले तयार झालेले आहेत बघा, एकदम मस्त असे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.